हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉन्स पुलाव। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे बघून घेऊया। इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेत, स्वच्छ धुवून गाळून घेतलेत, पाणी त्याच्यातले गाळून घेतले। 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, तमालपत्रीची पानं घेतलेत 2, तेल घेतले 2 चमचे, गरम मसाला पावडर घेतले, मीठ घेतले, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे, मालवणी मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, मिरची पावडर घेतली आहे आणि नारळाचा रस घेतला आहे। आपण त्याची मापं तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। पाणी घेतलं आहे आणि प्रॉन्स घेतले। आता एका पॅनमध्ये आपण फोडणी त्याची तयार करून घेऊया। तेल घालून घ्यायचं आहे। ह्याला 2 मोठे चमचे तेल आपल्याला लागणार आहे। त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण तमालपत्रीची पानं घालून घेऊया आणि कांदा जो आपण बारीक चिरलेला घेतलाय तो घालून घेऊया। ह्याला 2 मोठे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेत आणि हे आता छान ब्राऊन कलरचं होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवर परतत राहायचं आहे। ते मी 5 मिनिटं परतून घेते आणि कांदा छान आता ब्राऊन कलरचा झालाय। आता आपण त्याच्यामध्ये आपण जे तांदूळ घेतले धुवून ते घालून घेऊया आणि छान हे आता परतून घेऊया। इथे मी बासमती राईस घेतलाय। आपले रोजचे भाताचे जे तांदूळ असतात ते घेतले तरी पण पुलाव खूप छान होतो। फक्त बासमती तांदळाने त्याचे लांबीला चांगले दिसतात तांदूळ आणि थोडासा वासही छान येतो म्हणून मी घेतलेत। आता हे मस्त आपल्याला परत तांदूळसुद्धा कांद्याबरोबर छान परतायचे आहेत आणि 5 मिनिटासाठी मी मंद गॅसवर परतून घेते आणि आता त्याच्यामध्ये हे ग्रीन पेस्ट घातली आहे। ही मागे मी तुम्हाला बऱ्याच रेसिपीमध्ये दाखवलेली आहे। मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं कॉम्बिनेशन असतं आणि आलं लसणीचा वास पण खूप छान येतो या रेसिपीला। प्रॉन्स म्हटलं की त्याला थोडंसं आलं लसूण असलं की छान लागते टेस्ट आणि फ्लेवर पण मस्त येतो। आता ही छान परतून झाली, आपल्याला कच्चा वास त्याचा गेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी घालते प्रॉन्स। आपल्याला साधारण 3 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेत असाल तर कमीत कमी 1.5 वाटी तरी प्रॉन्स त्याला पाहिजेत, नाहीतर मग प्रॉन्सची टेस्ट पुलावला येत नाही। आता मस्त मी ही प्रॉन्स पण छान परतून घेतले। आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया आणि सगळे ड्राय मसाले जे आपण घेतले ते घालून घेऊया। 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा हळद घालायची आहे, मिरची पावडर घालायची तुमच्या चवीप्रमाणे। इथे मी मालवणी मसाला घातला आहे, तुमच्याकडे जो घरात साठवणुकीतला मसाला असेल तो घाला आणि 1 चमचा गरम मसाला पावडर। आणि आता हे छान मसाले जे आहेत ते आपण 3 ते 4 मिनिटासाठी यामध्ये परतून घेऊया। मस्त त्याला वास सुटलाय। आता त्या ग्रीन पेस्टचा पण छान वास येतोय आणि आता मसाले पण त्याच्यामध्ये गेलेत। हे सगळं मिश्रण आपल्याला छान 3 ते 4 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे। मस्त हे परतून आता माझं होत आलंय। त्याच्यामध्ये आता गरम पाणी मी ॲड करणार आहे। मी मेजरमेंट देते कारण जेवढे आपण तांदूळ घेऊ त्याच्या जवळजवळ डबल आपल्याला पाणी आणि नारळाचा रस असं प्रमाण करून घालायचं आहे। म्हणजे इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले, त्याच्यासाठी मी 5 वाट्या गरम कडकडीत पाणी करून घेतलं आहे। एका बाजूला मी तापत ठेवलेलं ते 5 वाट्या मी गरम पाणी घेतलं आहे आणि 2 वाट्या मी नारळाचा रस घालणार आहे। म्हणजे 3 वाटी तांदूळ असेल तर जवळजवळ 7 वाटी आपलं हे लिक्विड त्याच्यामध्ये जायला हवं, तर खूप छान पुलाव तयार होतो। आता हे 2 वाट्या नारळाचा रस मी इथे घालते। अगदीच नारळाचा रस तुम्हाला अवॉइड करायचा असेल तर तुम्ही पाण्याचंच प्रमाण 7 वाटीचं ठेवू शकता, पण नारळाच्या रसाने त्याला टेक्स्चर आणि त्याचं जे टेस्ट असते ती खूपच छान येते। तुम्ही कधीतरी नक्की करून बघा। आणि आता हे छान आपल्याला सगळं मिक्स झालं आहे। आता फक्त आपल्याला गच्चं झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आता हा भात शिजवून घ्यायचा आहे। 10 मिनिटं झाल्यानंतर आपण ओपन करून चेक करू शकतो। मस्त आपला पुलाव रेडी आहे। मस्त वास सुटला आहे त्याला आणि खूपच छान लागणार आहे हा टेस्टला। तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा सेम प्रोसिजर करू शकता। आता माझा पुलाव जो प्रॉन्स पुलाव आहे तो रेडी आहे।
आम्ही मस्त सर्व करून घेते. तुम्ही पण करून बघा आणि कसा झाला आहे तो मला नक्की कळवा.